कंटोळीची भाजी ही जास्त करून पावसामध्ये येते आणि खायलाही खूप स्वादिष्ट आणि तसेच आरोग्यासाठी खूप लाभकारक आहे। त्याचे काय काय फायदे आहेत ते आपण जाणून घेऊया आणि त्यासोबत रेसिपीही बघूया की चमचमीत अशी कंटोळीची भाजी कशी करता येईल। कंटोळीची भाजी ही स्वच्छ आधी धुवून घ्यायची मिठाच्या पाण्यामधून आणि हा वरचा देठ आहे तो आपल्याला काढायचा आहे आणि खालती असं लांबसर एक टोक असतं ते काढायचं आहे। मधोमध त्याला कापायचं, त्याच्या आतल्या ज्या बिया आहेत हे चमच्याच्या सहाय्याने आपल्याला काढायच्या किंवा सुरीच्या सहाय्यानेही तुम्ही काढू शकता। हे बघा अशा प्रकारे या बिया नाही घ्यायच्यात आपल्याला, या वेस्टेज आहेत हे आपल्याला टाकून द्यायचे आहेत। अशा प्रकारे आपल्याला चमच्याने अलगदपणे बिया काढायच्या आहेत, असं साफ करून घ्यायचं आहे। सर्व कंटोळी आहेत अशाच प्रकारे आपल्याला साफ करून घ्यायची आहेत। त्याच्यानंतर त्याला असे कापून घ्यायचे आहेत। तर मी ही पाव किलो कंटोळी या भाजीसाठी घेतली आहेत। आता एक हिरवं वाटण आपण बनवून घेऊ। त्यासाठी बरीचशी कोथिंबीर, 7-8 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, 10-12 कढीपत्त्याची पाने आणि 1 हिरवी मिरची घेतली आहे। हे सर्व थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्सरला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे। रेसिपीसाठी वापरलेलं साहित्य आणि त्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही बघू शकता। आता थोडंसं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घेऊया। तव्यामध्ये मी 1 टेबलस्पून तेल घेतले आहे। तेल चांगलं गरम झालं की उभा चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे। कांदा थोडासा परतून झाला, थोडासा त्याचा कच्चेपणा गेला की घालायचे आहे शेंगदाणे। शेंगदाणेही चांगले याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि थोडंसं परतून झालं की आता याच्यामध्ये घालत आहे मी सुकं खोबरं। 1 वाटी मी सुकं खोबरं घेतलं आहे। शक्यतो सुक्या खोबऱ्याचाच वापर करा या भाजीसाठी, भाजी खूपच छान लागते। नसल्यास तर मग ओलं खोबरंही चालेल। व्यवस्थित आता हे चांगलं खमंग असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला याचं वाटण करून घ्यायचं आहे। तर आता आपण आपली भाजी करायला घेऊ। कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घेतलं आहे। सर्वात प्रथम घालायचं आहे फोडणीसाठी जिरं। जिरं हे चांगलं तडतडलं पाहिजे, चांगलं असं फुललं पाहिजे की घालत आहे आता मी 5-6 कढीपत्त्याची पाने आणि जी हिरवी पेस्ट आपण करून ठेवलेली ती याच्यामध्ये आता आपण घालूया। व्यवस्थित सर्व मिश्रण चमच्याच्या सहाय्याने परतून घेऊया तेलामध्ये। 2 चिमूट घालायचं आहे हिंग आणि जे आता आपण वाटण तयार करून ठेवलेलं खोबऱ्याचं, कांद्याचं आणि शेंगदाण्याचं ते आता आपण इथे घालूया। मिक्सरच्या भांड्यालाही बरंचसं वाटण असतं तर त्याच्यातही पाणी घालून ते मी सर्व पेस्ट याच्यामध्ये घेतलेली आहे। व्यवस्थित सर्व मिश्रणे जे आहे मिक्स करून घेऊया। गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि अर्धा मिनिटभर असं परतत राहायचं आहे की थोड्याच वेळात आपले जी ही वाटण आहे ते चांगलं शिजेल। आणि त्याच्यामध्ये आता मी घातली आहे अर्धा चमचा हळद, 2 चमचे घरातला जो रोजचा वापरतोय मी मालवणी मसाला तो, तुमच्या घरात जो तुम्ही मसाला वापरता तो इथे वापरा, किंवा 2 चमचे लाल मिरची पावडर आणि 1 चमचा तुम्ही गरम मसाला इथे वापरू शकता। आता ह्याला झाकण लावून आपण चांगलं शिजू देऊया 1 मिनिटासाठी आणि ह्याच्यामध्ये आपण जी चिरून ठेवलेली आपली कंटोळी आहे ती आता घालूया। सर्व भाजी व्यवस्थित आपण वाटणमध्ये मिक्स करून घेऊया। चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे कारण आपल्याला भाजी ही पूर्ण शिजवायची आहे। तर इथे मी 2 कप पाण्याचा पूर्णपणे वापर केलेला आहे आणि झाकण लावून आता आपण ही भाजी शिजू देऊया। स्लो टू मीडियम गॅसवर ही भाजी आपल्याला शिजवायची आहे 15 मिनिटासाठी आणि या 15 मिनिटात 3 वेळा कमीत कमी ही भाजी मी चेक केली आहे शिजली आहे की नाही, पाणी त्याचं कसं आहे तर ते चेक करत राहायचं 2 ते 3 वेळा। भाजी ही परतून घ्यायची 2 ते 3 वेळा। आता मी इथे बघते आपली भाजी शिजली आहे की नाही, तसंच चमच्याच्या सहाय्याने थोडंसं कापून बघायची भाजी। तर ही भाजी आपली व्यवस्थित आता तयार झालेली आहे, शिजलेली आहे। तर गॅसला मी करते ऑफ आणि भाजीचा एक फ्लेवर वाढवण्यासाठी 1 टेबलस्पून मी बडीशेप घेतली, ती खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आणि ती वरून अशी घातली आहे। ही भाजीमध्ये आता मिक्स करून घेत आहे आणि आपली भाजी ही तयार झाली आहे, जी भाकरीसोबत, चपातीसोबत खूपच छान लागते आणि पावसाळ्यामध्ये ही भाजी खास करून मिळते। तर नक्की बनवून बघा, कमेंटला मला कळवा तुमची भाजी कशी झाली आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका।